तर नमस्कार मंडळी, आमच्या यूट्यूब चॅनल श्री तशी सौवर तुमच्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. माझं नाव महेंद्र. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त ना? हा आमचा पहिला व्लॉग आहे. हे आमचं घर आणि हे आमच्या घरासमोरील तुळस. हा व्हिडिओ तसा पोस्ट करायला थोडा उशीरच झाला आहे, कारण हा दिवस होता लक्ष्मीपूजनाचा. तर ही आमच्या घराचं पडवी, हा हॉल. इथे आता ही माझी बायको इथे रांगोळी काढायला बसली. आज लक्ष्मीपूजन असल्यामुळे घरात थोडीशी गडबड घाई आहे आणि रांगोळी काढण्याचा इथे कार्यक्रम चालू आहे तिचा. तर बघूया काय कशी रांगोळी काढते ती. तशी रांगोळी बहुतेक काढून पूर्ण झालीच आहे, पण थोडंसं काहीतरी कमी असल्यासारखं वाटत होतं. मग काय करायचं असा विचार केला आणि मग मी स्वतः बसलो आणि स्वतः बसून तिथे त्या रांगोळीवरती पानाच्या पानाच्या नाही, सॉरी, कसली ती मोरपिसाच्या सारखे जराशी डिझाईन काढण्याचा प्रयत्न तिथे चालू होता. पण काय माहिती कितीसा यशस्वी झाला तो आपण कमेंट करून कळवा, आम्हाला ते वाचायला आवडेल. त्याचप्रमाणे ही रांगोळी आता काढायला स्वतः मालक बसलेले आहेत. बघूया कसं काय जमते ते. तर बऱ्याच वर्षानंतर रांगोळी काढायला बसलो होतो. रांगोळी काढल्यानंतर थोडंसं समाधान चेहऱ्यावर दिसलं, की खूप बरं वाटलं जरा रांगोळी काढून वगैरे. तर तुम्ही सांगा, ही आता आमची रांगोळी अशी पूर्ण झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला ही रांगोळी? कमेंट करून नक्की कळवा. सगळं काही आवरता आता संध्याकाळ झाली आणि संध्याकाळ होता होता दिवे वगैरे लागण्याची वेळ झाली आहे. आणि रांगोळीच्या बाजूला आम्ही अजून एक रांगोळी, आज लक्ष्मीपूजन असल्यामुळे लक्ष्मी मातेची एक प्रतिकृती म्हणून एक छोटीशी अशी रांगोळी काढली. तर सांगितल्याप्रमाणे आता लक्ष्मीपूजनाच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. आता ममता तुळशीकडे दिवे लावून लक्ष्मी मातेची पूजा, तुळशीची पूजा, आरती करते. आता त्याचप्रमाणे ही जी मोहोळ आहे छोटी, जी याची पूजा आज केली जाते. तर आज त्याची पूजा करणार आहे. तर पाहूयात कशा प्रकारे ती पूजा करते ती.
तर आता घराकडची पूजा आवरून झाली आहे. आता ममता आली आहे इकडे दुकानामध्ये. तर या हे आमचं दुकान, छोटंसं आमचं दुकान आहे आणि इथे आम्ही दिवे लावून, पणत्या लावून रोषणाई केलेली आहे. आमच्या दुकानाचा होल्डिंग आणि हा दरवाजा, हा आमचा भाऊ इथे बसला आहे आणि ही या मॅडम इथे समोर उभ्या आहेत. नमस्कारम. मग आता चालू आहे दुकानातली लक्ष्मीपूजनाची तयारी. तर तुमच्या घरी कोणत्या प्रकारे लक्ष्मीपूजन केलं जाते जरा कमेंट करून आम्हाला कळवा. दादा काहीतरी विचार करतोय आणि इथे तयारी जोरात चालू आहे. हा आमचा देवारा, इथे बाजूलाच लक्ष्मीपूजनासाठी आम्ही जागा केली आहे. तर आता लक्ष्मीपूजनाची तयारी बहुतेक झालेली आहे आणि आता जशी घरी लक्ष्मीपूजन केलं गेलं त्याच प्रकारे आता इथे लक्ष्मीपूजन केलं जाणार आहे. मित्रांनो, तुम्ही आमचे शॉर्ट्स बघता का? जर पाहिले नसतील तर एकदा शॉर्ट सेक्शनमध्ये जाऊन ते शॉर्ट्स तुम्ही पहा, तुम्हाला खूप मजा येईल. तर लक्ष्मीपूजन झालेलं आहे आणि आपण आता पुन्हा देवाऱ्याच्या दिशेने आलो आहे. हां, लक्ष्मी मातेची स्थापना झाली, पूजन झालेलं आहे सुंदर अशा रीती. मंडळी, हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि यानंतर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.